बाजूचं घर आणि हे आमच्या बाजूचं घर. हा, हे आमच्या शेजारी शेजारी आमचे चांगले शेजारी. आम्ही शेजारी शेजारी शेजारी. नमस्ते. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? या स्क्रीन मध्ये आपण तिघं दिसतोय, पण ही बघा काव्या बघा कशी सजली आहे, नटून आलेली आहे. नटून सजून आली आहे. का काव्या, आज तू चांगले ड्रेस का घातले? मला तुम्ही आमच्याकडे शूटिंग करायचं ना म्हणून घातलं. हा, आता आपण सर्व काव्याच्या घरी, म्हणजे हे आमचे शेजारी, आमचे नेबर, त्यांच्या घरी त्यांचं घर कसं आहे, ते काय जेवण बनवतात, ते कसे राहतात, ते त्यांचं कसं प्रॉपर एक गावाचं घर आहे म्हणून. आता त्यांची रुटीन काय आहे ते आपण सर्व पाहणार आहोत. चला आपण आता त्यांच्या घरी जाऊया. काव्या, जाऊया तुमच्या घरी? टाळा घेतला. फक्त चावी घेतली मी. चावी घे. लाईट्स ऑफ कर. आता मी एवढी लांब जाते ना, बघा हे आपलं घर आणि ते त्यांचं घर. आपण या घरी जाणार आहोत. ते जवळच्या जवळ जाणार आहे. हम्म. चल. आता इथे आता 5 वर्षानंतर हे झाडं मोठी झाल्यावर कसे मस्त वाटेल ना मी सर्व. मस्त वाटेल. हे बघ, याची झाडं बघ कशी छान दिसतात आणखी, हे ना. सुपारीची. आता इकडे खतरो के खिलाडी बघा, बांबू हटवणार नाही आम्ही, आणि खाली सिमेंट आहे. अरे वा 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 वा. अरे हात लावला हात. हात नाही लावायचा होता, नाही, हात नाही लावायचा. तू पहिला बोलायचं ना. हे बघा तिकडे जाणार आहोत आम्ही. आता हा गेट बघा, गावी आता सर्व फॅन्सी गेट्स आले मम्मी. हा, हे पहिले असे हे पहिले ह्याला चिवे लावायचे. ह्याला ओरिजिनल गेट म्हणायला हरकत नाही. किती धडपड चालू आहे, सारखी पाठीवर या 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 या. स्वागत आहे तुमचं, या. सर्वात आधी ह्यांचे झाडं बघा इकडे. ही आमची झाडं, या पुढे. हे बघा, हे ॲलोवेरा पासून सर्व लावलेले आहेत ना. हा, हे तुम्ही स्वतः लावलेत? आम्ही स्वतः लावलेली आहे ती. काका तुमचं नाव? फुलाली. तुमचं नाव सांगा. चंद्रकांत रामचंद्र जोईल. आणि काकी तुमचं नाव? छाया चंद्रकांत जोईल. हे बघा, हे सर्व झाडं माडं सर्व त्यांचीच. हा. हे बघा, हे गोटा पण त्यांनीच बनवलेला आहे. आणि आतमध्ये एक वासरू आणि 2 गाय आहेत ना. हा. एक एक गाय. गाय 2 वासरं आहेत. हे एक सर्व कलम आहे तिकडे, एक कलम लावलेला आहे. शेगळाचं झाड आहे, आंब्याची झाडं आहेत, सगळी झाडं लावलेली आहेत. चला आता तुमचं घर बघूया आपण. हा, या घर बघायला. या काकी, या या. ह्यांचं मम्मी सारवलेली पद्धत आहे बघ. हा, हे सारवण करतो आम्ही. आणि ताईला आवडतं ना सारवलेलं. ह्यांचं ही आमची सून. नाव तुमचं? मेघना म्हणून जोई. म्हणजे काव्याची मम्मी. काव्याची मम्मी. आणि ही कोण छोटी? काव्याची मैत्रीण. तू कुठे राहते रे? इकडे. तुझं नाव सांग. अन्वी नितीन पवार. हा, कुठे राहते तू? मी इथे शेजारी राहते म्हणून सांग. इथेच राहते बघा, ते ट्रक उभे आहेत तिकडे. टेम्पो. टेम्पो आता तुमच्या घराची सुरुवात करूया इकडून. हा, इकडून सुरुवात करू. हे बघा, ही एंट्री त्यांची. हा, ही एंट्री आहे. या या. आतून बघ, घर मस्त आहे ना. हा. हे पण मस्त आहे. आमचा हॉल. हा, लाईट लाव. असे गावाचे हॉल असतात बघा. हा, हे आपल्यासारखे शेल्फ ना मम्मी. हा. आता आतला रूम दाखवा. दाखवा गणपतीचा देऊ. गणपतीची मूर्ती दाखवली. हा, तिची गणपतीची मूर्ती दाखवलेली बघा. आणि घोडा पण आहे. घोडा पण आहे. बोलायचं काव्या, या वहिनी. हा तुमचं देवघर. हा, आमचं देवघर. ये आतमध्ये. किती छान आहे. वा वा वा, मंदिरासारखंच ठेवलंय. हा, आलो. हे आमचं देवघर. काव्या पूजा करते का रोज? हा, ती घालते तुळशीला पाणी वगैरे. आणला? हे हे आमचं किचन. किचन, हेच तर इम्पॉर्टंट आहे. हा. काकींचं जेवण खूप छान असतं, आम्हाला दिलं होतं 2 वेळा. हे आमचं सगळं जेवणाचं. आता इथे तुम्हाला कोबीची भाजी आणि डाळ काकी बनवून दाखवणार आहे. त्यांच्या स्टाईलमध्ये. हा. आणि इथून आपलं घर दिसतो का? हा, दिसतो ना तो. हे बघा,
बरोबर, या खिडकीतून पण दिसतंय बघा. हे बघा घर. सर्वीकडे झाडच लावलेली आहेत ना. होय. आता इथे तेल टाकलाय आणि तिथे तिने मोहरी टाकली आहे. हम्म. थोडीशी मोहरी टाकायची, जिरा, थोडासा जिरा, तेलामध्ये जिरा, मोहरी, कांदा, हे लसूण ना मी कढीपत्ता. कढीपत्ता टाकला. आता हे बघा कांदा टाकतात आहे आणि कांद्यावरून तुम्हाला मी दाखवतो इकडे बघा. हे बघा ही जुनी पद्धत. ह्यांनाच विचारूया हे असं का ठेवतो आपण? हवा लागण्यासाठी. हवा लागण्यासाठी. कांदे बटाटे खराब नाही होत. खराब होत नाही. जुने पद्धती असे ठेवायचे ना, पहिले असे ठेवतात. ते लटकवून. गावागावाकडे असेच असतात कांदे. आणि ते काकीने काय केलं, खोबरा किसला. खोबरं किसलं. सासू सुना जेवण बनवतात आहे. अजून टेस्टी होईल जेवण मग. मिरची आणि टोमॅटो टाकते. हम्म. घाल. चला दोघांनी एक एक इकडे कविता म्हणून दाखवा कोरोनाची. ए, टिमाट. तुला कविता येते? पोयम येते? पोयम बोल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ही कविता आहे का नंबर आहेत? टिमाट. टोमॅटो आणि कांदा आपल्याला कसं म्हणजे नरम करून घ्यायचं. हा. तिखट करायची ती जास्त मिरची टाकून. मसाला तुम्ही घरीच बनवता? नाही विकत पण आणतो आणि घरी पण. आता हळद हळद. म्हणजे स्टाईल्स मस्त लावलेले आहेत मस्त आहे. है ना. कधी भिजत ती ठेवलेली. सकाळी भिजायला घातलेली. हा सकाळी म्हणजे 2-3 तास आधी लागली. हा टाकलेली. ही पण भाजी बनवणार आहात का? कोथिंबीर. कोथमीर. वरती पेरायला. काव्या तुला जेवणामध्ये काय आवडतं? तिला कोबीची भाजी आवडते. अजून काय पण कांदा आवडतं? भाजी, कांद्याची भाजी, नुसता कांदा. काकी तुम्हाला काय आवडतं जेवणात? मला हम्म. मला सर्व आवडतं, फक्त वांग सोडून. वांग पालाभाजी सोडून. वांगा आणि पालाभाजी. आणि तुम्हाला भाजी नाही खात तुम्ही? नाही मला बटाट्याची भाजी आवडते. आवडते? गोड बटाट्याची. गोड बटाट्याची. ती उपवासाला खातो तशी नाही कांदा बिंदा घालायचा त्याच्यात. त्याच्यात घालून. हा. कांदा, लसूण, आलं किसून घालायचं. हम्म. छान होते भाजी. आपण ही कोबी. कोबी टाकला आपण आता. बघा गावोगावी अशा भाज्या बनतात. टेस्टी असतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. हा आणि टेस्टी पण असतात. हा टेस्टी पण असतो. काव्यात बोलत नाही. काव्या हिरी बघा कशी बोलते रोजची. हे काय छोटा हातात त्याच्यावर भाज्या बघतो. छोटा पाट. छोटा पाट आहे. त्याच्यामध्ये ठेवायचं. मी तुम्हाला तुमचा फ्रीज दाखवा आम्हाला जरा. गावी बघूया फ्रीज कसे ठेवतात, दाखवा जरा. दाखव. ते पहिलेच असतात हे. आमचं सगळं वाटल्या बिटल्या सगळ्या. हे काय डिस्को आहे का? ते तुमचंच आहे. नाही नाही ते लाईट हे होते ना. ते असंच होतं ते. अच्छा पाण्याच्या बाटल्या जास्त ठेवलेल्या आहेत. काकांना लागतात ना. हा. असं असतं आमच्या गावचं नॉर्मल फ्रीज. डिस्कोवाले. इथे टाकलेली भाजी शिजायला ठेवली आहे, त्याच्यावरती झाकण मारलंय. कैरीची चटणी, खोबरं, हे काय करता पण तुम्ही? आंब्याची चटणी, हम्म. खोबरं, आंबा, मिरची, लसूण, हम्म. मीठ आणि जराशी साखर. अरे वा. हे मी पाठ्यावर वाटणार. अशी चटणी होते आपली. हा. हे आता पाट्यावर वाटणार आहे. पाट्यावरची चटणी आपली. पाट्यावर. त्याला चव जरा जास्तच असते चांगली. हा, जास्त असते. आणि तिकडे ते काय करतात? ती वरण घालते फोडणीला. आपली कोबीची भाजी झाली ना. झाली. कोबीची भाजी झाली. आता डाळ फोडणीला. हम्म. मुगाची डाळ शिजवून काढली आहे. हम्म. हा? आणि ती आता फोडणीला घेणार. त्याच्यात तू काय टाकलंय? मिरची. मिरची टाकली हा. फक्त. शिजवताना हा मिरची टाकायची. मिरची टाकायची. आता काय लसूण टाकलं? टाकले. लसूण टाकले. किती लसूण आहे ते? 3-4 पाकळे. हम्म. होय. आता हे मोहरी, जिरं. कढीपत्ता. हळद. जरा रिप्लाय देऊया. काय? कमेंट मध्ये म्हणतात ना माणसं, तुम्ही त्यांच्याकडून करून घेता, पण आम्ही त्यांच्याकडून करून नाही घेते. तुम्हाला हे आम्ही पद्धत दाखवतो प्रत्येकाची. हो. आहे ना काकी? हो. नाही तर ते स्क्रीन समोर येणार नाही मग. मग ते येणार नाही हे का? काय? हा. हळद टाकली, आता ही डाळ टाकणार. सासू सुना बघा कसे काम करतात हे. पाणी देते, हा. काय पण. काकींचा आवाज सिंगर सारखा आहे. गायक अरे कशाचा तो. बापरे. हे बघा
गाणं म्हणायला लावूया काय अरे बापरे नाही चिमणीचं नको मला चिमणीचं काय. तुम्ही काव्याला बोलून दाखवता ना जे मला येतं काव्या म्हणते म्हणून मी काव्या तुला येतं चिमणीचं गाणं? काव्या आता आम्ही कोणाला येतो विसरलो. आईला येतो आईला आईला नाही येत आई कॅमेरा बघून विसरली. विसरली. ते आपलं जेवढं पाणी पाहिजे तेवढं हा, टाकायचं टाकायचं आणि मीठ टाकून होईल ना, झाली ना मग आपली? मीठ आणि खोबरं कोथिंबीर घालायची. म्हणजे आपली झाली दाल. हा की झालं वरण. आता मी चटणी वाटायला जाते चला पाठ्यावरती. कुठे? मी वाटेल बाहेर. मला बाहेर पाठाय आमचा पाटा बाहेर आहे. आता आम्ही बाहेर जातोय. पाट्यावरची चटणी पाठीवरची चटणी पाटा तिकडे रेडीच आहे आपला. रेडीच आहे, धुवून बिवून ठेवलाय. तर चटणी आम्ही वाटप पण वाटतो त्याच्यावरती. होय ना हा. ही बघा ही काकांची ऍक्टिवा. ऍक्टिवा काकांची. काका कुठे गेलेत? ते काय गोट्यात गेलेत वाटतं. तिकडे गेले काय? वासरायला बांधायला गेले. ते काय थांबत नाही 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 काकांचं काम चालूच असतं. आता फिरती गाडी आहे हा. आता ही काकांची ऍक्टिवा. आता तुम्हाला एक जुनी पण दाखवतो. काकांनी आहे उद्या. हे बघा तिकडे पण त्यांचं ते सर्व आहे. लक्ष्मी आहे हा. इकडे ना हा. दाखवतो जरा एक झलक. बांधलेली आहे. तयार केलं. हे बघा ही पप्पांसाठी घेतली. काय का इकडे लाकडं ठेवलेत ना. अगं शिंकेत इकडे चूल आहे का तुमची? 2 चूल आहेत? हो इकडे मी चपात्या करते आणि भात ठेवते. तेवढे गॅसची बचत होते. बरोबर आहे. आणि तिकडे पुढे तिकडे दुसरीकडे चूल आहे ती बाहेर ती हा. ती पानचूल पाणी तापवायचं पाणी तापवायला. कैरीची चटणी कैरीची चटणी पाट्यावर वाटली की छान जरा चव. जे जे मोठं आहे ते आपण असं चेचून घेतो त्याला हा. पहिला. काय काय लोक किसून घेतात. होय ती किसण्यापेक्षा अशी चेतलेली बरी ती. बरोबर. इकडे बघा आपलं काम चालू आहे आणि इकडे तुम्हाला त्यांची फुलझाडं दाखवतो बघा. हा, दाखवा. आबोलीची झाडं बघ फुलं बघ किती आली आहेत. मस्त आहेत ना हे वाले. इकडे पण बघा. असं मग मी असं आजूबाजूला असेल तर किती छान वाटतं ना. हो छान वाटतं. डाळिंबाचं पण झाड आहे तिथे. तुमच्याकडे फणसाचं पण आहे ना. हे काय बोलतात पायनॅपल आपलं अननसचं पण झाड आहे ना. पण अननस आलाय. दाखव मला काव्य कुठे आहे अननस. दाखव दाखव. अननस दाखव. दादाला दाखव कुठे आहे ते. कुठे अननस काव्य? आज काव्य बोलत का नाही? तोंडातलं वय काढ. हे बघा अननस. मोठा काय आता इकडे बघा आपण इकडे आपलं काम चालू आहे आणि आता तुम्हाला काकांना जरा ह्याच्याबद्दल आपण जरा स्टोरी विचारूया. काका ही एवढी जुनी बाईक आहे आपली. हे बघा काय आहे मॉडेल आहे? कायनेटिक. कॅनेटिक जुनी ना पहिल्या हेच असायच्या. हेच होतं. तर तुम्ही विकली का नाही अशी म्हणजे? नाही जुनी आठवण म्हणून ठेवलेली आहे ती. हां. ह्याच्या काय आठवणी तुमच्या? गाडी चांगली काय ह्याला वजन न्यायला किंवा पूर्वी तुम्ही म्हणालेलात की ह्याच्या 4-4 जण तुम्ही बसून जायचात होय है ना कामाला 4-4 माणसं आणायची होती. ह्याच्यावरून. हो बघा अशा जुन्या आठवणी असतात. तुमच्या पण काय आठवणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही पण असे मुंबईला काय ना काय ठेवतो जे आपल्या आठवणी आहेत त्या. म्हणून ही गाडी ठेवलेली आहे. बरोबर. पावसाळ्यात आत ठेवतो. हो. आणि इकडे हे सर्व तुम्ही लावलेले हे तुम्ही कसले झाडं लावलेले? ती सुपाऱ्याचे. सुपारी झाडं. हे बघा हे धरले ना एवढं. हे किती वर्ष झाली याला? 3 वर्ष झाली. म्हणजे आमचे पण असेच होणार ना. हो हा शॉर्टकट गेट आणि हा बघा घर इकडून घर दिसतो. इकडून शॉर्टकट. मोडली ना ती. हे बघा केले. आपणच आपणच मोडलं वाऱ्याने. पडलं ना ते असं अर्ध. वाऱ्याने मोडलं ते. किती केळी लागलेली असतात बघा त्याला. उंच होतं ते. भरपूर लागतात ह्याच्यापेक्षा. आता ह्याची भाजी बनवाल आहे ना. नाही भाजी नाही ते आता नरम झालं ना. हा गुरांना घालायचं. गुरांना घालायला होईल उपयोग. बटाट्याची भाजी करतो ना कशी करायची. मग मी लास्ट व्हिडिओमध्ये आपण बोललेलो काकांची एज सांगूया. किती एज आहे काकांची? 70 एज आहे बघा. 70. तरी काम आणि एकदम फिट आहेत बघा. कामं करतात म्हणून फिट आहेत. माणसाला काम पाहिजे तर व्यायाम होतो. बरोबर आहे. थांबत नाही 5 मिनिटं नाही बसत जा. तुमचं तुम्ही उठता किती वाजता झोपता किती वाजता? झोपतो रात्री 10:30 आणि उठतो 4-4:30ला उठतो. आणि खाण्याचं फिक्स आहे का? खाण्याचं फिक्स. सकाळी 3 चपात्या हम्म, किंवा 2 भाकऱ्या. हम्म, दुपारी 1 चपाती थोडा भात. हम्म. रात्री 1 चपाती भात. नाश्ता म्हणजे संध्याकाळचा नाश्ता नाही? संध्याकाळचं केव्हा तरी केव्हा तरी बिस्किट
चपाती असते म्हणजे हे नियम तुम्ही कायम ठेवलेले आहेत. हा, काय आधी मध्ये काय नाही. हा बरोबर. मग मी बघितलं आपल्या त्या आपल्या म्हणजे आजीचा पण बघ आधी मध्ये काय तोंडात घालणार नाही. तिचं पण आधी मध्ये काहीच तोंडात घालत नाही. आपण जे स्नॅक चटपटे कुरकुरे खात असे बसतो ते 2 माणसं आपल्याला भेटलेत वर. म्हणजे त्या हे नियम पाळा म्हणजे आपण लॉंग राहू शकतो. बरोबर. आता तुम्ही मला ह्या रूमचं जरा टूर दाखवा. हे बघा हे हा आपण इकडे गेलेलो इकडनं आपण रेसिपी किचन बघितलं आणि ती रेसिपी बघितली. तर इथे बघा हा एक असा साधा रूम ठेवलाय तुम्ही गावच्या टाईपचा. हां काय नाही आपलं गावही असंच असतं सर्व. हे नॅचरल खिडकी आपली गावाची. अरे वा हे तर पूर्ण विलेज टाईप आहे एकदम. आणि त्या साईडला तिकडे पण आहे. जा पुढे. हा रूम कनेक्ट होतो ना. आमच्या आजींचे पण रूम असेच आहेत. हे आपले फ्रेश आंबे आणि असे रूम आपले नारळ आहे. हा, म्हणजे आपल्या स्टोर रूम बोलू शकतो आपण याला ना. आणि तिकडे किचन वेगळा म्हणजे आपला तो किचन आणि हा किचन एक. अरे वा एकदम छान केलं हे. इथे बघा भाजी वाढलेली भात हे काकांसाठी वाढलं जात आहे ना. आहे ना. चटणी बघा किती काकांसाठी प्रेमाने वाढले काकीने चटणी. ते पण पाट्यावर वाटली. पाट्यावर वाटलेली चटणी हे आमच्या काकांचा मील ना म्हणजे असं जेवण असतं असतं. लंच. म्हणजे हे पण माहिती पडलं की काका काय खातात मम्मी कशामुळे फिट आहे ते सुद्धा माहिती पडलं आपल्याला. तर हे आपलं ताट काकांसाठी ना. मी पाणी नेते. जेवायला ये. हा? बोलावा सगळ्यांना जेवायला. या सगळ्यांनी या जेवायला. म्हणजे मी तुमचं जेवण का दाखवलं म्हणजे त्याहून माहिती पडतं ना की रुटीन मध्ये काय काय जेवण आणि काय कसं आहे ते. ये. त्यांना भाकरी असतात चपाती नाही खात जास्त. भाकरी का कसली भाकरी खाता ते. नाचण्याची आवडते. नाचणी ना. नाचणी एकदम छान असते मम्मी पौष्टिक असते आपली नाचणी. आणि तुम्ही कधी जेवता. आमचा टायमिंग असा 1 वाजता जेवता ना. आता बघा 12:30 झाले म्हणजे 12:30 ते 1 म्हणजे नियम ठेवलाय त्यांनी व्यवस्थित. तसं सर्व बघणाऱ्यांनी आम्ही का दाखवतोय सर्व बघणाऱ्यांनी पण तसं नियम ठेवा म्हणजे तुम्ही एकदम व्यवस्थित राहाल एकदम फिट राहाल. रात्री 8:30. हा हे नियम ठेवलेला आहे. बरोबर आहे टाइम एकदम. हा दिवसाचं 5 मिनिटं पाठी पुढे झालं तर चालतंय चालतं. पण ते रात्री नाही अगदी 8:30 ते 8:30 बरोबर कारण त्यानंतर झोप पण व्यवस्थित टायमावर असते ना. टायमावर असते. ये. हात बितून येते चला पुढे. काकींना गाणं बोलायला लावूया आता जरा. बाबा नाही मला. आता आपण काका कुठे जातोय. दुसऱ्या कंपाऊंडात. बाग दाखवायला तुमची. ही टपात कसली शोची. बघू मी टपात पण आपण असं गार्डनिंग करू शकतो बघ कमलासारखी ना. आपल्या वासरू गायचा गोठा ठेवलेला आहे. घर बघा असा दिसतो. हे सिस्टम छान वाटतं जरा बघायला. तो तिकडे गेट. कान हे बघा काय नाव ठेवलं याचं. आणि त्या पाठच्याचं वासरू. वासरू आणि छोटू. कान पकडायचा असा. हं? तो काय करतोय. ते गेला तिकडे त्याचा फोटो काढायला गेला तिकडे. फोटो काढलाय. या या. आता गवत खातात. आता बघा हा गेट हा जरा बंद चालू करून दाखवा गेट आम्हाला. जरा जुनी आठवणी आम्हाला पण येऊ द्या. पूर्वी जेव्हा छोटा होता तेव्हा असेच गेट होते हा असा हा लावायचा. उचलून. हा आणि नंतर मग आपल्या जायचं आतमध्ये असलं तर काढायचा अरे वा. असा. इकडे पण तुमच्या अननसची झाड आहे. चहापत्ती हे अननस. हे चायपत्ती. ते तिकडे ऊस आहेत. हे ऊस पण आहेत का. हा अरे वा. हे असे तुळशीच्या लग्नाला वगैरे नेतात. मग बघा गावोगावी काय काय असतं हा वेगवेगळं. हे काय छोटा स्विमिंग पूल. स्विमिंग पूल आहे इथं ते. हे होय. महिन्यात दीड. असा पाणी साठल्याने म्हणजे आपण हा पाणी यूज करू शकतो ना झाडांना. हो त्यासाठीच मारलेला आहे खड्डा. त्यासाठीच ना. आणि हा मंदिर कसला आहे. गांगळदेव. आणि हा बघा हा रोड लागला. हा खाली रोड पाडावेला गेला ना. हा खाली गेला पाडावेवाडी. काकांनी बघा गडगे कसे लावलेले आहेत. स्वतः ठेवलेले आहेत ना काका हे. बघा ओळख नाही देत नाही. बघा आम्ही कसे शेजारी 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 झालो. आणि आम्ही पहिल्यांदाच एकमेकांना बघतोय. हम्म. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमचे शेजारी कसे वाटले, शेजारी कसे वाटले ते पण सांगा. काका काकी आमचे आता वहिनी काही कसे वाटले. वर्षापूर्वीचे पण आहे, आम्ही कधीतरी पहिले भेटलेलो असं पण नाही. आत्ताच आम्ही पहिल्यांदाच भेटलो आहे. पहिल्यांदाच आलो तेव्हाच आम्ही बघितलं आणि बोललो यांच्याशी. तुम्हाला कसे वाटले सांगा, कमेंटमध्ये लिहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काकी हा मला घंटी वाजवा. घंटी वाजवा.